विक्रांत, विक्रांत, आर यू ओके? मला कळत नाहीये की मला नक्की काय वाटतंय, काय होतंय. खूप भरकटल्यासारखं वाटतंय, गोंधळल्यासारखं. म्हणजे एखादी गोष्ट मिळावी म्हणून. धाव धाव धावावं आणि ते पोहोचल्यावर कळावं की हे ते ठिकाणच नाहीये जिथे आपल्याला पोहोचायचं होत. मला पुढे जायची खूप भीती वाटते मानसी. म्हणजे मानसी त्या गोंडस मुलीने या जगात यावं म्हणून मी इतका आटापिटा केला. पण आता मलाच प्रश्न पडलाय की मी तिला न्याय देऊ शकेन का, कारण ती आता माझी जबाबदारी आहे. तू एकटा का समजतोय स्वतःला? मी नाहीये का तुझ्या बरोबर? मी म्हटलं होतं ना तुला मी तुझ्या सोबत असेल. माझी साथ ताईच्या डिलिव्हरी नंतर संपणार नाहीये. आणि हे बघ, आत्ता ना या कशाचाच विचार करू नकोस. आपण आता एका मोठ्या संकटातून बाहेर पडलो, आता फक्त त्याचा आनंद घेऊ. ओके, स्माइल. ऑनेस्टली तू या कठीण परिस्थितीत जसं स्वतःला सावरलंय, very proud of you Vikrant, very proud. La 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 la. भाऊजी सांगा, भाऊजी मला काय वाटतं सांग रे. अरे हो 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 हो, सांगतो सांगतो, सगळं सगळ्यांना सांगतो. अरे पण निदान फोटो तरी दाखव ना. कोणासारखी दिसते नात माझी. आणि ऐका ना, मोनिकाशी बोललात का तुम्ही? ए आई, तू ओरड का सगळ्यांना? काय रे? नाही ओरडणार, कारण मलाही खूप प्रश्न आहे. नाही काय, आम्ही ना फोटो काढलेच नाही, म्हणजे तिथे परवानगीच नव्हती. आई खरं सांगू का, बाळ बाळंतीण घरी आले ना की मग तुम्ही सगळेजण ठरवा ती कुणासारखी दिसते. असाच लावून आता काय करायचं? आता आपण ड्राय स्टफिंग दुसरं काय करणार आपण? आपण ह्याच्यात मेयोनीज न टाकता बाकीचे सगळे साहित्य टाकायचे. अच्छा, हे सगळं. रितू, माझा तर विश्वासच बसत नाहीये. म्हणजे अगं, बहिणी आमचं लग्न व्हावं म्हणून किती प्रयत्न करत होते आणि ते सगळं करताना ती शिवच्या आम्हाला माहिती पुरवते. नाही, मला नाही वाटत. गौरी, खूप चांगली असतो म्हणून तुला सगळं जगच चांगलं दिसतं. पण शिव उगाच बोलला असेल का? त्याच्यावर विश्वास नाहीये का तुझा? शिववर पूर्ण विश्वास आहे मी तुम्हाला. पण तो आता हे जे काही करतोय ना, म्हणजे निशा बहिणीसमोर त्या राधिकासोबत फिरण्याचं नाटक वगैरे, ते त्याचा काही उपयोग होणार नाहीये. अगं असं कसं म्हणतो? अगं नीलिमा, जतीन भाईंचा कॉल आहे. हो माहिती, रिसीव कर ना. अगं बघ, कट झाला. आता तू रिसीव केला नाहीस म्हणून ते माला करतील. अगं पुन्हा आला बघ, घे बघू. एक ना एक दिवस घडणारच होत. आता मला कळलं तुम्ही 2 दिवस झाले काय सांगत होता ते. बनू हे संकेत असतात आणि हे ठरवून येत नसतात.
मी बाहेर तुमची वाट बघते आहे.